नमस्कार मित्रांनो, आज तुम्ही वोट करून आलात, चाललो आहे. थोडंसं लेट जातो मी, कारण की लेट गेलो नंतर हिरो कसला, पण त्यासाठी अजून काय नाही, आता जाऊया, निघूया थोड्या टायमाने. अँड म्हणजे थोड्या टायमाने म्हणजे आत्ताच लगेच निघणार आहे. तर मम्मी आमची गेलेली आहे, भाऊ गेलेले आहेत वोटिंगला, पप्पासुद्धा नंतर जातील कारण की ते कामावरून येणार आहेत. तर वोटिंगला मी आता खूप म्हणजे असं एका मित्राला फोन लावला, तर बरेच मित्र येत आहेत सोबत, पण एक मित्र आहे तुम्हाला काय बोलतो, अरे भावा वोटिंग काय, वोटिंगला जायची काय गरज आहे, म्हणजे काय गरज आहे, आपण घरी बसो एन्जॉय करू. म्हटलं चेने आहे तर को हक दिया आहे, तो वो हक को ऐसी हक देगा तो कैसा चलेगा, बरोबर ना. हक दिया आपने को की आपण निवडू शकतो की काय कोण पाहिजे, पण तुम्ही त्याच हक्काला तुम्ही स्वतः अगर असं ठुकरावून द्याल आणि हगवून जागाल त्या गोष्टीवर तर नाही होणार. पण त्या पोराला एवढं समजलं नाही, पण ठीक आहे, हळूहळू समजतील एवढं काय. जसं जसं काही लोकांना खरोखर फरक नाही पडत असं मला वाटतं, पण घरातून बाहेर निघा, वोट द्या आणि जरा आपल्या कल्याणची किंवा डोंबिवलीची हालत बदला. बस आता आम्ही पण जातो, वोट देतो आणि देश सुधरवतो. चला बाय, भेटू. सो आहे गाईस, चला वोटिंगला. बाईक कुठे बघायला लागेल. वोटिंग देखे हो चुका है, अभी हम लोग घर जाते हैं, फिर मिलते हैं आपको. आप भी घर पे मत बैठो, वोटिंग दे दो. हाँ जी साहब, बार बार ये ऑटोमेशन मोड से बाहर क्यों आता है, पीस आउट. अभी देखते कैसा क्या होएगा, तुम लोगों को बता दिया जाएगा. फिलहाल तो अभी मैं गाड़ी चला रहा हूँ, तो गाड़ी चलने के टाइम ये टूट सकता है, इसके लिए मतलब ऐसे हिल सकता है, इसके पास मेरा माउंट नहीं है. एक ऐसा माउंट लेने का सोच रहा हूँ, देन वी हैड टू वर्क. वोटिंग करो, जाओ, निकलो घर से बाहर, देश को सुधराओ. एक वोट तुम्हारा बहुत दिखती रहता है, ये याद रखो, बेचो मत इसको. बाय, पीस आउट. क्या बोलता, कैसा है, कैसा लग रहा है तेरे को वोट दे के, क्या बोलते हैं तेरे को, लगता है इससे कुछ फर्क पड़ेगा अपने कल्याण में? क्यों क्यों ऐसा बोल रहे हैं? तू भी जानता है वो बात अलग है, पर अपन अगर अच्छे उम्मीदवार को निवड़ के देंगे तो लगता है ना तेरे को? अभी देखते हैं रिजल्ट आने के बाद. आश्वासन खरक ठहरोतात का? जो जो दिया है वो देंगे. इस आउट पता दे, ऐसा ऐसा काय बनवलंय मम्मी, काय बनवलंय इसका मम्मी? सुका चिकन, पॉप्युलेटेड बाय क्रीचर्स सो इंटेलिजेंट. सुका चिकन रेयरली सीन, बट वी आर ओनली जस्ट बिगिनिंग टू गेट टू नो. तर बाप रे. सो हे गाइस, आता मम्मी ने ते चिकन बनवलं होतं, त्याचं त्याला म्हणतात का फ्राईड चिकन घेतो, तर ते बनवलंय आणि प्रॉपर एकदम भारी झालेलं होतं आणि ते खाल्लं. वोटिंग केलेलं आहे सगळे आणि सर्व काही चालू झालेलं आहे 7 वाजेनंतर. तर आता येत्या निकाल का समजून जाईल की कोण काय. तर भेटू आता उद्याच्या ह्याच्यामध्ये. आज 2 प्रकारामध्ये घरी तुम्हाला दाखवतो मी ते काय, थर्ड टाईममध्ये दाखवतो. आता मम्मीकडे मच्छी जाते. मम्मी आज काय एवढं स्पेशल आहे, की हे पण ते पण रोजच असतात. कुठली फिश खाणे का पिणे का आयश करणे. चला भेटू थोड्या टायमाने. बाय गाईस, व्हॉट्सअप. काल आम्ही मस्तपैकी म्हणजे चिकन आणि ते मच्छी खाल्ली आणि मग जस्ट झोपून गेलो, त्यानंतर मला काही लक्षात नाही. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि पीस आउट. चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि
तुम्हाला काय वाटतं ह्या टायमाला कोणाची सत्ता येईल ते कमेंटमध्ये सांगा.